हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्लॉग मध्ये स्वागत करते। आता वाजलेले आहेत संध्याकाळचे, चाललेलो आहोत बाहेर। तर ऊन कमी झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहोत शॉपिंगला। तर बघूया आपण आता ज्या ठिकाणी आम्हाला शॉपिंग करायची आहे त्याच ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाते। त्या ठिकाणी गेल्यानंतरच आता आपण भेटूया। तर या ठिकाणी आहे पिल्लू आणि हे आम्ही चाललेलो आहोत खरेदी करण्यासाठी। लेट्स गो। तर आपण फायनली पोहोचलेलो आहोत डी मार्ट मध्ये। हे नाशिक मधील इंदिरानगर या ठिकाणी आहे हे डी मार्ट। तर यापूर्वी आम्ही पाथर्डी फाट्याला जे डी मार्ट आहे त्या ठिकाणी गेलो होतो आणि मी व्हिडिओ देखील शूट केलेला होता, परंतु तो माझ्याकडून डिलीट झाला होता। त्यामुळेच मी आता हा या ठिकाणी दुसरा डी मार्टचा व्हिडिओ शूट करत आहे। तर आता आम्ही चाललेलो आहोत गाडी पार्क करण्यासाठी। तर या इथे गाडी पार्क केलेली आहे आणि पाणी पिण्याचं प्रोग्राम मला नको। जरा गर्दी एक मोनिक हो गया इधर। तो कैसा छोटा छोटा कपड़े कसलं का? हाँ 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 नको नको विचारावं लागेल ते आपल्याला। इकडंच दिसत आहे।
फायनली आमची DMART मधली पूर्णपणे शॉपिंग झालेली आहे. जर तुम्हाला हा DMART मधला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच सीमाज किचन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय बाय.